हाय. तर तुमचं सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणपतीचा दिवस 4था, म्हणजेच की आमच्या घरी आज पूजा असते सत्यनारायणाची दरवर्षी. तर आज तीच पूजा होणार आहे. तर आता आमची गडबड चालू आहे कामाची वगैरे. तर खूप काय काय कामं आहेत मखर वाजण्यापासून ते पूजेला. आता भटजी काय किती वाजता येतील त्याच्यावर डिपेंड आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आता पूजेच्या प्रसादाची तयारी चालू आहे. तर हे आमचे दरवेळीचे आचार्य आजोबा प्रसाद बनवतोय.
केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः नमो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः लक्ष्मी तिलच्या हातात बसायची केळी विलास भरतारांचे नाव घेतो पूजेच्या वेळी. 4 बाजूला 4 केळी मधी सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा करीन तुझी सेवा, अनिल रावांचे जोडे जन्मभर ठेवा. ये पाया पडूया आपण.